नागपूर मेट्रो प्रकल्पांतर्गत असलेल्या सर्व स्थानकावर तसेच मेट्रो ट्रेनच्या आत स्वच्छता ठेवण्यास येथील कर्मचारी कटिबद्ध आहेत. म्हणूनच या स्वच्छतेची मेट्रो प्रवाशाकडून सातत्याने प्रशंसा केली जाते. एकीकडे स्थानके आणि ट्रेन अंतर्गत स्वच्छता ठेवण्यास प्रामाणिक प्रयत्न मेट्रो कर्मचारी करीत असताना मेट्रो पिलर वरील कुठल्याच प्रकारचे पोस्टर किंवा जाहिरात करू नये ही विनंती नागपूर मेट्रोतर्फे केली जात आहे. मेट्रो खांबाचे विद्रुपीकरण झाल्यास भारतीय दंडसंहिता 1860 कलम 294 तसेच सार्वजनिक संपत्ती नुकसान प्रतिबंधित अधिनियम 1984 कलम 3 अंतर्गत गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. या कलमाअंतर्गत अशा प्रकारे सार्वजनिक मालमत्तेचे विद्रुपीकरण करणाऱ्या व्यक्तीला अटक होऊ शकते, तसेच त्यांच्याकडून दंड देखील आकारला जाऊ शकतो. महामेट्रो नागपूरच्या प्रवासी सेवेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असताना दुसरीकडे मात्र या प्रकल्पांतर्गत असलेल्या मालमत्तेचे विद्रुपीकरण होत असल्याच्या घटना घडत आहे. मेट्रो पिलरवर पोस्टर, जाहिरातीचे फलक लावणे, लिखाण करणे किंवा कुठल्याही प्रकारे विद्रुपीकरण करणे बेकायदेशीर असून हा दंडात्मक गुन्हा देखील आहे. गाड्या आणि स्थानकाप्रमाणेच रस्त्यावरील खांब देखील स्वच्छ ठेवण्यास नागपूर मेट्रोला सहकार्य करावे ही विनंती करण्यात येत आहे. शहरात सुचारू वाहतूक व्यवस्था देण्याचा महामेट्रोचा मनोदय असून या प्रकल्पाला नागपूरकरांनी सर्वोत्परी सहकार्य करावे असे आवाहन देखील या निमित्ताने केले जात आहे.